छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीतील तिकीट वाटपाचा वाद आता उद्धव सेना पक्षाला महागात पडताना दिसत आहे। विरोध दर्शवूनही पक्षाने उमेदवारी दिल्याने 20 प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे सामूहिक राजीनामे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे दिले आहेत। आम्ही अनेक वर्ष रक्ताचे पाणी करून पक्ष वाढवला, पण तिकीट वाटपाच्या वेळी स्थानिक नेत्यांनी मर्जीतील लोकांना झुकते माप दिले, अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे। राजीनामा देणाऱ्यांमध्ये उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत गवई, विभाग प्रमुख रघुनाथ शिंदे, सोपान बांगर, युवा सेना उपशहर प्रमुख चेतन सिंगरे आदींसह अनेकांचा समावेश आहे।